साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स कणकवली रेल्वे स्टेशन लगत साकारत आहे समर्थ साई रेसिडेन्सी 6 मजली रेरा रजिस्टर इमारत। तुमच्या घराचं स्वप्न आम्ही पूर्ण करणार। साईट पत्ता समर्थनगर रेल्वे स्टेशन नजीक, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग। बकरी सणाच्या पार्श्वभूमीवर शहरात कायदा व सुव्यवस्था आणि शांतता बाधित राहण्याच्या उद्देशानं सावंतवाडी पोलिसांच्या वतीने शहरात मुख्य मार्गावर रूट मार्च काढण्यात आला आहे। पाहूया। बकरी सणाच्या पार्श्वभूमीवर शहरात कायदा व सुव्यवस्था आणि शांतता बाधित राहण्याच्या उद्देशानं सावंतवाडी पोलिसांच्या वतीने शहरात मुख्य मार्गांवर रूट मार्च काढण्यात आला। नागरिकांमध्ये सुरक्षिततेची भावना निर्माण व्हावी आणि सण उत्सव शांततेत पार पडावेत यासाठी पोलीस प्रशासनानं हे पाऊल उचललं आहे। संध्याकाळी हा रूट मार्च काढण्यात आला। शहरातील मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या गार्डन येथून या संचलनाला सुरुवात झाली। या रूट मार्चमध्ये सावंतवाडीचे पोलीस निरीक्षक अमोल चव्हाण, 2 पोलीस उपनिरीक्षक आणि 47 पोलीस अंमलदार असे एकूण 50हून अधिक पोलीस अधिकारी कर्मचारी सहभागी झाले होते।